मनोहर पर्रीकर यांनी IIT मुंबईमधून अभियांत्रिकीची पदवी घेतली होती. तरुण वयातच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सहभागी झाले होते. साधी राहणी, स्पष्टवक्तेपणा आणि लोकांशी थेट संवाद यासाठी ते खास प्रसिद्ध होते. 2000 साली ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. गोव्याचे ते सर्वात तरुण मुख्यमंत्री आहेत. 4 वेळा त्यांनी हे पद भूषवलंय. गोव्यातील नैसर्गिक स्रोतांच्या संरक्षणासाठी त्यांनी उपायांची अंमलबजावणी केली. पायाभूत सुविधा, प्रशासकीय सुधारणा, बेकायदेशीर खाणकाम विरोधात कारवाई यासाठी त्यांनी भरीव काम केलं. पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदी यांचं नाव त्यांनी पहिल्यांदा सुचवलं होतं. 2014 साली मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत त्यांनी केंद्रात संरक्षण मंत्री पदाची धुरा सांभाळली होती. तर 2017 साली ते पुन्हा राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले. 2016च्या सर्जिकल स्ट्राईकच्या नियोजन आणि अंमलबजावणीमध्ये ते अग्रस्थानी होते. नोटबंदी, मेक इन इंडियाला त्यांनी जाहीर पाठिंबा दिला होता. कॅन्सरशी झुंज देत असतानाही त्यांनी संरक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून आपली सर्व कर्तव्य पूर्ण केली.